ह्याचा काय म्हणतो ह्याचा म्हणतो आरी तो ही जर हरवली तर तो आपल्या पोरांचा मारी काय केलं नाही का परशुरामाकडे गेले माझ्या पायात लांबलं पायाकडे असेल परशुरामाकडे गेला विचारतो परशुरामात भाग घातलं परशुरामा अरे वा माका बघल्याबरोबर कुठं घरात गेलो त्या पुण्यामुळे होता खिशात घातलं सांगायच्या शिवाय घातले चोरून आलो ते वाद्य काढलं काय वाटला काय झालं आता दमदार करण्यात गेला बाहेर का चावी कोणाकडे माझ्याकडे देव चांगलाय अरे वा तुम्ही सांगितलं अजून काय बाहेर आयत्या तोडतो काय करते माझा त्याचे दोनही देळे तोडते काही काही देळे असत ना तितके देळे उडवून देतो बघा काय करते नायक मोडलो नायक मोडलो मोडला असता तो दिसता तसं माया दिसता तसं माया फसून माल आता काय करतो वैद्य असतो औषध लायचं म्हशीचा ध्यान घेतोय लेप काढतोय याचा मोठा तो पुतळो आणि त्याच्यात आता कोणाकडे जाणे नाही समजण्यात मी आज लायचंय काय सांगतो म्हशीचा ध्यान घेतोय लेप लायचं शेक बाजार गेलो आता काय करतो माझा तो कसं ऐकणार ना समोर देव दिसता त्या देवात दिसते देवात देव म्हणून बघते का देवा जाणार मुंबई महाराजांना